नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहे कशा पद्धतीने डेटाबेस क्रिएट करायचा आणि कशा पद्धतीने टेबल क्रिएट करायचा. चला तर बघूया आपण कशा पद्धतीने डेटाबेस क्रिएट करायचा आणि कशा पद्धतीने त्याच्यामध्ये टेबल क्रिएट करायचा. तर पहिल्यांदा डेटाबेस क्रिएट करण्यासाठी क्रिएट डेटाबेस डेटाबेस क्रिएट डेटाबेसचं नाव तर आपण डेटाबेसचं डेटाबेसचं नाव नाव हे हे डेटा डेटा कलेक्शन असे देऊया. आणि डेटा कलेक्शन आणि याच्यानंतर आपल्याला सेमीकोलन द्यायचे आणि क्वेरी एक्झिक्यूट करायची. त्याच्यानंतर नेक्स्ट लाईनला आता आपला डेटाबेस क्रिएट झालेला आहे. इथे आपण रिफ्रेश केल्यानंतर इथे बघू शकतो डेटा कलेक्शन डेटाबेस क्रिएट झालेला आहे. तर डेटाबेस क्रिएट झाल्यानंतर आपल्याला त्याला यूज डेटाबेस करावं लागतं. तर यूज डेटाबेस केल्यानंतर आपण त्याला यूज करू शकतो, सेमीकोलन द्यायचं परत. आणि अशा पद्धतीने आपण इथे बघू शकतो ग्रीन टिक्स येतात. ग्रीन टिक्स म्हणजे आपल्या क्वेरी एक्झिक्यूट होतात. जर इथे काही एरर असेल तर इथे आपल्याला शो केला जाईल. जर आपण नेक्स्ट गेलो तर आपल्याला काय करायचं आता यूज केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये क्रिएट करायचे. तर क्रिएट काय करायचं ते टेबल क्रिएट करायचं. इथं बघू शकतो आता याच्यामध्ये टेबल नाही आहे, टेबलमध्ये टेबलच नाही. तर आपण इथे क्रिएट टेबल टेबल नेम देऊया स्टुडंट टेबल आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये आता कॉलमची नावं येतील. आता कॉलमची नावं काय येतील? नेम याला काही गरज नाहीये कोटची. नेम, त्याचा डेटा टाईप मध्ये फर्स्ट नेम मध्ये किती नेम असू शकतं? 10 कॅरेक्टर असू शकतात. तर ठीक आहे 10 टाकू आपण. डेटा टाईप आणि त्याला साईज द्यायची. साईज दिल्यानंतर नेम झाल्यानंतर ईमेल ॲड्रेस, ठीक आहे. ईमेल ॲड्रेस याचा आपण अशासाठीच घेतोय फक्त ॲज अ सॅम्पल म्हणून. इथे पण आपल्याला डेटा टाईप मेन्शन करायचा आहे, ठीक आहे. ईमेल 15 पर्यंत असू शकतो कॅरेक्टर, सो 15 घेऊया. त्याच्यानंतर झाल्यानंतर मोबाईल नंबरला किती असू शकतात? 10, ओके 10. त्याच्यानंतर हे झाल्यानंतर इथे हे करायचं आणि एक्झिक्यूट करायची. इथं ग्रीन टिक आली खाली, ग्रीन टिक आली म्हणजे टेबल क्रिएट झाला. इथे जर रिफ्रेश केलं तिथं बघू शकतो स्टुडंट टेबल आलेला आहे इथे, ओके. स्टुडंट टेबल आलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये व्हॅल्यूज इन्सर्ट करायचे. तर आपल्याला काय करावं लागेल? तर पहिल्यांदा आपण बघूया आपला एम्प्टी टेबल बघूया. सिलेक्ट स्टार फ्रॉम आणि जे काय आपल्या टेबलचं नाव आहे स्टुडंट इथं टाकून द्यायचं आणि याला एक्झिक्यूट करायचं. इथं एक्झिक्यूट झाल्यानंतर इथे एम्प्टी टेबल आहे, ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये काय करू? इन्फॉर्मेशन फिल करूया. इन्सर्ट इनटू स्टुडंट व्हॅल्यूज, ठीक आहे. सर्व व्हॅल्यूज टाकून द्यायचे. व्हॅल्यूज काय टाकायच्या? मी काहीतरी नाव टाकून दिलेलं आहे. त्याच्यानंतर ईमेल ॲड्रेस xyz@gmail.com. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, ओके. आता हे अशा पद्धतीने आपण हे केलेलं. आता मी याला एक्झिक्यूट केलं. इथे काय आले? इन्सर्ट इनटू स्टुडंट व्हॅल्यूज डेटा टू लॉंग फॉर नेम. हा, आता इथं आपण 10च दिले म्हणजे आपल्याला कॅरेक्टर कमी पडले. तर सो आपण इथे ठीक आहे 25 करूया, थोडं वाढूया. हे असं वाढत नाही. आता इथून नाही वाढवता येणार आपल्याला. याला काय करावं लागेल आता आपल्याला? आता याला मॉडीफाय करावं लागेल. तर अल्टर टेबल स्टुडंट मॉडीफाय कॉलम नेम
आणि त्याच्या पुढे जो काही डेटा टाईप आहे तो परत मॉडीफाय करून घ्यायचा. आता याचे काय करू आपण 25 घेऊया. ठीक आहे, 25 घेऊन याला रन करूया. ठीक आहे, आता मॉडीफाय झालं. आता ही क्वेरी रन करूया, ही क्वेरी रन होईल. बघितलं, अशा पद्धतीने आपण जर मला आता माझ्याकडून इथे मिस्टेक झाली, ठीक आहे 10, तर मला त्याचा डेटा टाईप चेंज करायचं, त्याचं साईज वाढवायची त्या कॉलमची, तर मी अशा पद्धतीने वाढवू शकतो. त्याच्यानंतर आता मी इथे काहीतरी कन्स्टंट ऍड नाही केले, कन्स्टंट म्हणजे रूल ऍड केलेले नाहीयेत. तर मला इथे आता मी मल्टिपल टाइम जर रन केला, आता इथे बघू शकता आपण ही क्वेरी रन करूया अगेन, तर इथे एकच आहे. पण मी ह्याला जर आता याला मल्टिपल टाइम रन केलं तर डुप्लिकेट, आता 2 वेळा रन केले मी इथे बघू शकता, 2 वेळा. आणि इनिशियली इथे एकदा म्हणजे 3 वेळा झालं. आता 3 वेळा क्वेरी डुप्लिकेट इथे. कन्स्ट्रेंटचा यूज करून आपण डुप्लिकेटला अवॉइड करू शकतो. होप तुम्हाला सर्व क्वेरीज समजल्या असतील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये व्हिडिओ बघायला आवडेल.